मैत्रिणींनो, मी ज्योती स्वादिष्ट किचन डायरी या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी तुमचे स्वागत करीत आहे। आज आपण बनवूया पातळ पोह्यांचा चिवडा, खास मुलांसाठी। पावसाळा चालू आहे ना, मग बाहेरचं किती आपण आणून देणार ना मुलांना, आणि अभ्यास करताना वगैरे असं मुलांना काहीतरी खायला लागतं, तर आपण असा पातळ पोह्यांचा चिवडा बनवून ठेवूया। तर मी आज त्याची तुम्हाला रेसिपी दाखवते आणि आता आपण साहित्य बघूया। हे अर्धा किलो पातळ पोहे आहेत। त्याला लागणारं फोडणीसाठी तेल, राई, हळद, हिंग, शेंगदाणे, पिठी साखर, चण्याची ते डाळ्या म्हणतात ना, चिवड्याची डाळ, ती डाळ, मीठ, बडीशेप, लसूण, मनुके, कढीपत्ता आणि मिरच्या। आता आपण पोहे भाजायला घेऊया। पोहे भाजून झाले की शेंगदाणे भाजूया, शेंगदाणे भाजून झाले की चण्याची डाळ भाजूया। आता आपण पोहे भाजून घेऊया, थोडे थोडे घेऊन भाजायचे पोहे। आणि पोहे कितपत भाजायचे, तर भाजता भाजता ते थोडे वाकडे होतात। वाकडे झाले की बस झालं, चुरा होईपर्यंत नाही भाजायचे। असे भाजून घ्यायचे पोहे, सतत हलवत राहायचं, नाहीतर मग ते करपणार। नाजूक असतात ना ते। बघा झाले भाजून, झाले भाजून। आता आपण शेंगदाणे भाजून घेऊया चिवड्यासाठी। आता आपले शेंगदाणे भाजून झाले, ते काढून ठेवते। आता ह्या डाळ्या भाजून घेऊया। आता आपल्या डाळ्या पण भाजून झाल्या। आपण आता फोडणीची तयारी करूया चिवड्यासाठी। फोडणी, पहिलं तेल टाकूया, आता राई टाकूया, आता आपण लसूण टाकूया, आणि लसूण साली सकट घ्यायची। लसूण थोडीशी लाल झाली, मग मिरच्या टाकूया। आता लसूण थोडी लाल झाली, आता आपण मिरच्या टाकूया। मिरच्या मी कमीच टाकले, तुम्हाला कसं हवं तिखट बिकट ते बघा आणि टाका। आता थोडी बडीशेप टाकूया। आता कढीपत्ता टाकूया। आता कढीपत्ता चांगलं शेकू दे म्हणजे चांगलं तळून होऊ दे तेलामध्ये। आता मी अर्धा चमचा हिंग घेतलाय। आता आपण हे मनुके टाकूया। आता आपण शेंगदाणे आणि डाळ्या टाकूया फोडणीमध्ये।
आता अर्धा चमचा मी हळद घालते. फोडणीमध्ये थोडंसं मीठ घालते, फोडणीपुरतं. नंतर पोह्यांमध्ये पुन्हा थोडंसं टाकणार आहे. आता आपली फोडणी तयार आहे. आपण ह्याच्यामध्ये आता पोहे टाकूया. आता फोडणीत पोहे टाकूया आपण. पोहे टाकल्यावर जास्त हलवायचे नाहीत, फक्त असे हलवून घ्यायचे. असे मिक्स करायचे, हलवायचे, चमचेने सारखे मारायचे, मग ते पोहे तुटणार. आता आपण थोडं मीठ टाकूया आणि तशीच थोडी पिठी साखर टाकूया. आता आपला चिवडा तयार आहे. मी तुम्हाला सर्व करून दाखवते. आता मी चिवडा सर्व करून दाखवते. तुम्हाला पोह्यांचा आवाज येतच असेल, किती कुरकुरीत भाजलेत. आणि हा टिकतो पण 15 दिवस तरी टिकणार नाही. खात बसलं तर टिकणार नाही, पण असं सांगते मी की बाहेर 15 दिवस आरामात राहतो हा. कसा वाटला आजचा चिवडा? झटपट, कमी साहित्यामध्ये पटकन होतो आणि खायला पण सोपं, बनवायला पण सोपं असा हा आपला साधा सोपा चिवडा. तुम्ही बनवा मुलांसाठी. आता मुलं कशी पावसातून घरी आल्यावर त्यांना भूक तर लागणारच. ट्युशनला जातात, शाळेत जातात, आल्यानंतर खायला काहीतरी मागतात. म्हणून तुम्ही हा असा चिवडा बनवूनच ठेवा. पावसाळ्यामध्ये मुलांना बाहेरचं काय द्यायचंच नाही. थोडीशी तुम्हाला मेहनत करावी लागेल, पण करा ती मेहनत. आणि हे असे ताजे ताजे चिवडे किंवा आणि काय स्नॅक्सचे पदार्थ तुम्ही घरीच बनवा आणि मुलांना द्या. आणि मी स्नॅक्सच्या रेसिपी तुम्हाला दाखवतच राहणार आहे ह्या पावसाळ्यामध्ये. म्हणून तुम्ही माझ्या व्हिडिओ पाहत राहा वेळात वेळ काढून. आणि आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आनंदी राहा, खात राहा. आपल्या